हॅलो नमस्कार, मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत टायकाळ्याची भाजी आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघू. हॅलो नमस्कार, मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गावची रानभाजी आणि त्या भाजीचं नाव आहे टायकाळा. कोणी त्याला टाकाळा पण बोलतो, आम्ही त्याला टायकाळा बोलतो. ही फक्त ह्याची पानं काढून घ्यायची असतात. आज आपण करणार आहोत टायकाळ्याची भाजी आणि त्यासाठी लागणारं साहित्य ही टायकाळ्याची भाजी धुवून चिरून घेतलेली आहे. खोबरं, कांदा, मिरची आणि चण्याची डाळ. चला बघ त्याची आता आपण कृती बघू. आपण गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. कांदा घालून घेऊया आणि मिरची. त्याचं आपलं परतून घेऊया. त्यामध्ये आपण हे चण्याचे डाळ घालूया. चवीपुरतं मीठ, आता आपण 5 मिनिटं वाफेवरती शिजवून घेऊया. आता यामध्ये आपण भाजी घालूया. ही आता चांगली परतून घेऊया. ही छान परतून झालेली आहे. ही आता आपण वाफेवरती ठेवूया.
आपली ही भाजी तयार आहे. आता आपण खोबरं घालूया. चांगले ढवळून घेऊया. आपली टायकाळाची भाजी तयार आहे. चला मग आता सर्व करूया. आपली ही टायकाळाची भाजी तयार आहे. आपल्याला याची कृती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय. मस्त धो पाऊस पडतो आहे आणि आपण आज रानभाजीचा बेत केलेला आहे. ही आहे भारंगीची भाजी, हा टायकाळा, ही हिरव्या वाटाण्याची आमटी, भात आणि चपात्या. चला बघ सगळे खायला या.